गोवा राज्य 16 जानेवारी रोजी आपला अस्मिताय दिवस, ओळख दिवस म्हणजेच ओपिनियन पोल डे साजरा करतं। याच तारखेला 1967 मध्ये गोव्यानं महाराष्ट्रात विलीन होण्याच्या विरोधात मतदान केलं आणि केंद्रशासित प्रदेश राहण्याचा निर्णय घेतला। या गोष्टीला ओपिनियन पोल म्हणून ओळखलं जात असलं तरी हे मतदान खरं तर जनमत चाचणी होतं। नेमकं गोव्याचा अस्मिताय दिवस म्हणजे काय, ओपिनियन पोल डे म्हणजे काय, हा विषय जाणून घ्यायचा आहे, तर चला पाहूया। गोवा पोर्तुगीजांच्या तावडीतून 19 डिसेंबर 1961 रोजी मुक्त झाला। मुक्तीनंतर स्वतंत्र राज्य न करता गोव्याला दमण आणि दीव सोबत केंद्रशासित प्रदेश म्हणून दर्जा देण्यात आला होता। मुक्तीनंतर गोव्याची संस्कृती आणि वेगळेपण जपण्याची ग्वाही पंडित जवाहरलाल नेहरू यांनी दिली होती। गोव्याबाबत कोणताही निर्णय घेताना गोव्यातील लोकांचं मत विचारात घेतलं जाईल असंही ते म्हणाले होते आणि त्याच वेळी भारतात भाषावार प्रांतरचना करण्याची चळवळ जोरात सुरू होती। हाच मुद्दा घेऊन गोवा हा महाराष्ट्राचा भाग असावा असा एक विचार जोर धरू लागला होता आणि त्याउलट गोवा हा सांस्कृतिक आणि भाषिकदृष्ट्या वेगळा असल्यामुळे स्वतंत्र राज्य असावं असाही विचार गोवा मुक्तीच्या आधीपासूनच चर्चेत होता। पोर्तुगीजांकडून गोवा जिंकून घेऊन भारतात विलीन केल्यानंतर गोव्यात गव्हर्नरची नेमणूक करण्याची तयारी सुरू झाली होती, पण गोव्यातून याला विरोध झाला। वेली इथल्या रॉक फर्नांडिस यांनी गोव्यात लोकशाही मार्गाने सरकार स्थापन व्हावं अशी मागणी करत 3 दिवसांचा सत्याग्रह सुद्धा केला होता। शेवटी 9 डिसेंबर 1963 रोजी सार्वत्रिक निवडणुका होऊन गोव्यात सरकारचं अस्तित्व आलं आणि यावेळी युनायटेड गोवन्स आणि महाराष्ट्रवादी गोमंतक पार्टीमध्ये सरळ लढत झाली होती। गोव्याचे विलीनीकरण हाच ठोस मुद्दा यावेळी होता। गोव्यात त्यावेळी 28 जागा होत्या आणि या निवडणुकीत विलीनीकरणाच्या बाजूने असलेल्या महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष 16 जागांनी निवडून आला होता, तर युनायटेड गोवन्स या पक्षाला 12 जागांवर समाधान मानावं लागलं होतं। यामुळे विलीनीकरणाचा मार्ग सुकर झाला असं सगळ्यांचं मत झालं होतं। गोवा महाराष्ट्रात विलीन झाला तर इथल्या वेगळेपणाला मारक ठरेल, मुख्यतः एक समुद्र किनारा असलेला जिल्हा एवढंच त्याचं अस्तित्व उरेल ही भीती विरोधकांच्या मनात होती। तर जॅक सिक्वेरा यांनी आपल्या शिष्टमंडळातर्फे दिल्लीत जाऊन पंडित जवाहरलाल नेहरू यांना हे पटवून दिलं आणि विलीनीकरणाचा निर्णय विधानसभेत न घेता सार्वजनिक घ्यावा, सार्वमत कौलाने घ्यावा अशी मागणी केली। नेहरूंनी यात लक्ष घालण्याचं मान्यही केलं, पण 1964 मध्ये त्यांचं निधन झालं। त्यानंतर लाल बहादूर शास्त्री यांनाही विरोधक जाऊन भेटले आणि त्यांनीही हा विषय लावून धरला। 1966 मध्ये ताशकंदमध्ये लाल बहादूर शास्त्री यांचं सुद्धा निधन झालं आणि हा मुद्दा तसाच भिजत पडला। शेवटी इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्यानंतर गोव्याचा निर्णय त्यांनी सर्वमतानं व्हावा ही जॅक सिक्वेरा यांची मागणी मान्य केली। गोव्याची अस्मिता राखण्यासाठीचा लढा असं काहीसं स्वरूप या सार्वमत कौलानं दिलं गेलं होतं। 2 पाना या चिन्हावर युनायटेड गोवा पक्ष आणि फूल या चिन्हावर महाराष्ट्र विलीनीकरण पक्ष लढत होता। या सार्वमतासाठी जॅक सिक्वेरा आणि इतर कितीतरी नेत्यांनी गोवा अक्षरशः पिंजून काढला होता। सभा बैठका घेण्याचा सपाटाच त्यांनी लावला होता आणि या लढ्यात लेखक, उद्योगपती आणि कलाकार यांनी मोठ्या प्रमाणात योगदान दिलं होतं। उल्हास बुयाव, मनोहर राय सरदेसाई या लेखकांनी गीतांच्या रूपात जनजागृती सुद्धा केली होती आणि त्यावेळच्या आघाडीच्या वर्तमानपत्रांनी विलीनीकरणाच्या बाजूने भूमिका सुद्धा घेतल्या होत्या। यामध्ये राष्ट्रमत या वर्तमानपत्राचा जन्म झाला आणि या वर्तमानपत्रानं विलीनीकरणाच्या विरोधात असलेले मुद्दे मराठी वाचकापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं। उत्तर गोव्यात विलीनीकरणाच्या बाजूने कौल होता, तर दक्षिण गोव्यात कौल विलीनीकरणाच्या विरोधात होता। 16 जानेवारी 1967 या दिवशी भारतातला एकमद्वितीय असा सार्वमत कौल घेण्यात आला। एकूण 3,88,432 मतदारांपैकी 3,17,633 म्हणजे 81% लोकांनी मतदान केलं होतं। मतमोजणी 3 दिवस चालली होती। पहिल्या दिवशीच्या शेवटी विलीनीकरणाच्या बाजूने पारडं झुकलं, परंतु दुसऱ्या दिवशी मात्र हे चित्र वेगळं झालं। विलीनीकरणाच्या विरोधात 1,72,191 मतं, तर त्याच बाजूने 1,38,170 मते पडली। 54% मते ही पडल्यामुळे गोवा हा स्वतंत्र केंद्रशासित प्रदेश राहिला, तर यावर जनमताचं या पद्धतीनं शिक्कामोर्तब झालं। पण जॅक सिक्वेरा यांची मूळ स्वतंत्र राज्याची मागणी पूर्ण व्हायला 1987 साल उजडावं लागलं। तसंच कोकणी भाषेला 8व्या परिशिष्टात जागा मिळवण्यासाठी 1992 साल उजडावं लागलं। या कौलानंतर झालेल्या अलग 2 निवडणुकीत महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचं सरकार आलं। जनमत कौलाचा फायदा युनायटेड गोवन पक्षाला इतर निवडणुकीत फारसा झाला नाही आणि आता तर या पक्षाचं अस्तित्वही उरलं नाही। असं असलं तरी सार्वमत कौलामुळे गोवा हे स्वतंत्र राज्य म्हणून आपलं वेगळेपण जपू शकलं। आज गोवा जागतिक नकाशावर आपलं स्थान गौरवानं मिरवित आहे।
गोवेकरांचा हा निर्णय किती रास्त होता हे आता सध्या जाणवतंय। आपले सांस्कृतिक, भौगोलिक आणि सामाजिक अस्तित्व गोव्यानं या सार्वमतानं मिळवलं यात शंकाच नाही। गोव्याची अस्मिता टिकली म्हणूनच आजचा दिवस हा अस्मिताय दिवस म्हणून साजरा केला जातोय।